हे ब्रह्मवाक्य आहे, अतिशय छान वाक्य आहे की माणूस हा जितका उंच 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 उडेल, म्हणून मग तुम्ही आणि मी काय करायचं, त्यासाठी 4 मस्त टिप्स आहेत. या विनोबांनी सांगितल्यात. विनोबा म्हणतात 4 प्रक्रिया वापरा. पहिली सोपी आहे. विस्तारक प्रक्रिया म्हणजे काय? व्यक्तिगत आकांक्षेला व्यापक सामाजिक रूप द्या. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतल्या आपल्या वैयक्तिक अपमानाला व्यापक केलं नाही का? लिम्बिक सिस्टीमवरती गेले होते, राग आलेला होता, दुःखी झालेले होते. अ गोल बियॉन्ड हिज स्किन मिळाला, त्यांना विस्तार झाला. आंबेडकरांनी त्यांची वैयक्तिक ज्ञानाकांक्षा त्यांच्या बांधवांच्या विकासासाठी वापरली. स्वतः ज्ञानाकांक्षी होते. आंबेडकरांचे जे 2 PhDs आहेत, एक अमेरिकेमधली, एक इंग्लंडमधली. एकीमध्ये आपल्या कर प्रणालीचा भाग आहे, दुसरीमध्ये आपल्या रिझर्व्ह बँकेचा भाग आहे. म्हणजे आपल्याचसाठी तरी ते केलं. फुल्यांनी प्रथम सावित्रीबाईंना शिकवलं आणि ती आकांक्षा विस्तार पावली. उद्योगपतींनी संपत्ती निर्माण करावी, पण तिचा उपयोग जास्तीत जास्त लोकांसाठी करून स्वतः विश्वस्त राहावं. शेवटचं वाक्य भयंकर विनोदी वाटेल. राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर जनतेसाठी करताना उपभोग शून्य स्वामी व्हावं. तर योग्यता गांभीर्याने तुम्ही हे घ्याल. पण ही विस्तारक प्रक्रिया आहे, ती वापरली जात नाही, हा तुमचा आणि माझा दोष आहे बरं का. त्यासाठी आपल्याला सांगणाऱ्याला दोषी नाही धरता येणार. दुसरी आहे एकाग्र प्रक्रिया. एकाच आकांक्षेच्या इतक्या खोलात शिरायचं की त्यातला भौतिक भाग हळूहळू सुटत जाऊन उत्कृष्टतेचा ध्यास हे एकच उद्दिष्ट बनावं. जिथं मी आहे त्या ज्ञानशाखेमध्ये मी रंगलेलो आहे, मग मी शिक्षक असेन, अभ्यासक असेन, शास्त्रज्ञ असेन, कुणीही असेन. तिसरी प्रक्रिया सूक्ष्म प्रक्रिया. कामना करायची तर स्थूल ऑब्व्हियस कडून सूक्ष्म अशा कोरकडे जाऊया. नटायची खूप आवड असेल तर कपडे, दागिने, मेकअप अशा गोष्टींनी नटण्यापेक्षा गुणांनी नटवूया की स्वतःला. कामना स्थूलाकडून सूक्ष्माकडे गेली की तृप्तीमध्ये कमीत कमी अडचण येते. कारण बाह्य साधनापेक्षा मानसिक, बौद्धिक अशा अंतर्गत साधनांना जास्त महत्त्व येतं. आणि शेवटची विशुद्ध प्रक्रिया. गोडाची आवड आहे का? तर मग तेलकट तुपकट मिठाईपेक्षा फळाचा रस किंवा घरगुती सरबत खा. प्रोसेस्ड वापरण्याऐवजी घरगुती खा. ज्ञानेश्वरीमध्ये धर्माप्रमाणे वागणारा काम, उत्पत्ती हेतु मी काम, अशी संकल्पना आली आहे. त्याचाच हा गर्भितार्थ आहे की विशुद्धता आणा. गांधीजी म्हणतात, अपनी आवश्यकताएं बढ़ाने की पागल दौड़ में जो आज लगे हैं वे निरर्थक ही ये मान रहे हैं कि वे अपने सत्व में वृद्धि कर रहे हैं. इन लोगों के लिए हम ये क्या कर बैठे, ऐसा पूछने का समय एक दिन आए बिना नहीं रहेगा. प्रोफेटिक आहे. 100 वर्षापूर्वी लिहिलंय. म्हणून नम्रतेचं इंजेक्शन रोज हवं, निओकॉर्टिकल तडका रोज हवा. नाम शब्द नम धातूपासून बनलाय, ज्यापासून नम्रता आणि नमस्कार या गोष्टी साधित आहेत. नाम भक्ताला नम्र बनवेल, नम्रतेशिवाय सत्य शोधन नाही, म्हणून सगळे वैज्ञानिक नम्र असतात. नम्रतेशिवाय चित्त शोधन नाही, म्हणून सारे आध्यात्मिक लोक नम्र असतात. गांधीजींनी ईश्वराच्या नम्रतेचं वर्णन करताना त्याला दीनभंग्याच्या हीनकुटीचा निवासी म्हटलंय. त्यांच्या त्या अद्भुत प्रार्थनेत ते म्हणतात, हे नम्रतेच्या सम्राटा, तुझी स्वतःची नम्रता तू आम्हाला दे. नम्रतेचं इंजेक्शन. तुम्ही विचाराल, इतके सामान्य प्रयत्न आम्ही सामान्य लोकांनी केली, काय होणार? वास्तव बदलेल का? आम्ही सामान्य, प्रयत्न सामान्य, काय होणार? कशाला करायचं? ऐकायला सगळे छान वाटतं हो, पण ना आपल्यात तेवढं नाही. आपण आपले आहोत तसे राहूया. प्रश्न असा उपस्थित होईल की अशा अतिशय सामान्य प्रयत्नांमधून दाहक असं सामाजिक वास्तव बदलेल का? स्वामी विवेकानंदांनी याचं उत्कृष्ट उदाहरण दिले. जगातली अत्यंत थोर दर्जाची माणसं अनामिकच राहिली आहेत. आपल्याला ज्ञात असलेले बुद्ध आणि ख्रिस्त खरे तर अशा व्यक्तींच्या तुलनेने दुय्यम दर्जाचे नायक, सेकंड रेट हिरोज ठरावेत. जगातल्या प्रत्येक देशामध्ये शांतपणे कार्यरत असे शेकडो हिरो असतात. ते शांतपणे जन्मतात, आपलं काम करतात, निघून जातात. त्यांच्याच जीवनानुभवातून निघालेले विचार बुद्ध आणि ख्रिस्त यांच्या वाटे व्यक्त होतात. कारण हे महानुभाव आपल्या ओळखीचे असतात.
जगातल्या स्वतः पलीकडे पाहणाऱ्या सर्वोच्च ज्ञानी लोकांनी कीर्ती प्रतिष्ठेची पर्वा कधीच केली नाही. त्यांनी फक्त आपली अनुभव सिद्ध शिकवण शांतपणे जगासमोर ठेवली. त्यावर स्वामित्वाचा दावा केला नाही की आपल्या नावाने संस्था, व्यवस्था, पंथ सुरू केला नाही. अत्यंत दिलासादायक हे शब्द आहेत विवेकानंदांचे मित्र. विवेकानंद आपल्याला सांगतायत की तुमच्या आजूबाजूच्या, तुमच्या माझ्यासारख्या अनेक जणांमधल्या छोट्या छोट्या न्यू कॉर्टिकल सेंट्सवरती जगामधली माणुसकी, समाजातली माणुसकी, सद्भावना या आहेतच. खूप मोठ्या अवतारांच्या नादीच नको लागूया. आपल्यामधल्या अनामिक वीरांचं अनुकरण करूया. भविष्यामध्ये आपल्याला त्याची गरज पडणार आहे. येथे मी आत्ता प्रसिद्ध झालेल्या एका ग्रंथाकडे येतो. हा ग्रंथ असा आहे 21 लेसन्स ऑफ 21st सेंचुरी. युवाल नोआ हरारी मोठे प्रसिद्ध लेखक आहेत. सेपियन हे त्यांचं पुस्तक अनेकांनी वाचलं असेल. ते आपल्याला सांगतायत बायोटेक रेव्होल्युशन इज गोइंग टू मर्ज विथ इन्फोटेक रेव्होल्युशन. बघा, बायोटेक म्हणजे आपण बघितले काल आपलं न्यू कॉर्टिकल, आणि इन्फोटेक अथॉरिटी शिफ्टिंग फ्रॉम ह्युमन्स टू कम्प्युटर्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हे सगळे दिवस येणार आहेत. पण हेरारीने फार सुंदर विधान केलंय. इफ वी कॅन कोड एथिक्स इन द मोमेंट्स ऑफ क्रायसिस, द कम्प्युटर्स कुड फॉलो न्यू कॉर्टेक्स मच बेटर देन अस. हो, पण म्हणजे काय गडबड होईल कळलं ना. म्हणजे तुमच्या आमच्या जागी तेच सत्ता गाजवायला लागतील. हेरारी आपल्याला असं सांगतात, देर इज अ रिग्रेशन टू प्रिमिटिव्ह इमोशन्स. आणि त्याचं उदाहरण ते आपल्याला देतात टेररिझम. आणि टेररिझमसाठी त्यांनी जी गोष्ट सांगितली आहे ती तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. द फ्लाय, द बुल अँड द चायना शॉप. गोष्ट अशी आहे, द फ्लाय बाय इटसेल्फ, चायना शॉप म्हणजे चिनी मातीच्या वस्तूंचं ते सगळं कटलरी वगैरे असं दुकान आहे. द फ्लाय बाय इटसेल्फ, ती एक कप सुद्धा हलवू शकत नाही. ती माशी आहे, ती काहीच करू शकत नाही. माशी काय करते माहिती आहे? द फ्लाय एंटर्स इन द इयर्स ऑफ अ बुल. ती एका जबरदस्त मदोन्मत्त अशा बैलाच्या कानात प्रवेश करते आणि त्या बैलाला पिसाळून काढते. आणि मग तो बैल त्या चायना शॉपवरती हल्ला करतो आणि संपूर्ण व्यवस्थेचा विध्वंस करतो. मित्रो, टेररिझम आज हेच करतोय. गोष्ट आपल्याला डोळ्यात अंजन घालण्यासारखी आहे. द फ्लाय, द बुल अँड द चायना शॉप. आणि हेच होतंय बघा. हे बेचिराखता जी सगळी आहे, न्यूक्सवरती बसलेली मंडळी ते तेच करतायत. आणि हे सगळं होतंय याचं कारण हेरारी आपल्याला सांगतात, सेल्फ सेंटर इंडिव्हिज्युअल्स. आपण जे म्हणालो तेच, आदिम भावना. आणि मग तुम्हाला एक इंटरेस्टिंग उद्धृत दाखवतो जे आहे इंग्रजीत, पण ते तुम्हाला मी मराठीत करून दाखवतो. तुम्हाला स्वतःच्या खऱ्या रूपाचं ज्ञान करून घ्यायचं असेल तर ते ना तुमच्या फेसबुक अकाउंटमध्ये मिळेल, ना तुमच्या मनात दडलेल्या तुमच्या स्वतःच्या कहाणीमध्ये. त्यासाठी तुम्हाला शरीर आणि मनाचा प्रवाह क्षणोक्षणी कसा वाहतोय त्याचं निरीक्षण करावं लागेल. तुमच्या आज्ञेशिवाय आणि कोणत्याही तर्काशिवाय तुमच्यासमोर तुमचे विचार, भावना, इच्छा उभ्या राहतील आणि अदृश्य होतील. कुठून तरी येणारा वारा तुमचे केस विस्कटून टाकतो त्याप्रमाणे. तुम्ही तो वारा नाही आहात. तसंच तुम्ही म्हणजे फक्त तुमच्या विचार, भावना, कामनांचं कडबोळं सुद्धा नाही आहात. आणि या सर्वांबद्दल तुम्ही तयार केलेली आणि पश्चात बुद्धीने निर्जंतुक केलेली, स्टरिलाइज्ड बाय हाइंडसाइट, पश्चात बुद्धीने निर्जंतुक केलेली रचित कहाणी सुद्धा नाही आहात. तुम्ही हे सारे अनुभवत आहात, पण त्यावर तुमचं नियंत्रण नाही. तुम्ही त्याचे मालक नाही. आणि तुम्ही म्हणजे फक्त तुमच्या भावना, वासना, विचार नाही. लोक विचारतात मी कोण आहे, आणि अपेक्षा करतात आटपाट नगराच्या गोष्टीची. तुम्हाला या मूलभूत जाणीवेचं ज्ञान हवं की तुम्ही म्हणजे कहाणी नाही, तुम्ही म्हणजे गोष्ट नाही. यू आर नॉट अ स्टोरी. हेरारींनी लिहिलंय त्यांच्या पुस्तकाच्या शेवटी. वेदांत बोलतायत का नाही, साक्षीभाव बोलतायत, स्वतःकडे कसं बघायचं ते बोलतायत.
हेच ते बोलतायत, पण इथे ते सोडतात या प्रतिध्वनीला. पण ह्या प्रतिध्वनीला जोडून घेण्याचं काम जे आहे ना, ते आपल्या उन्नत भावना करतात. उन्नत भावना ह्याच्या पुढे हेरारींचा थॉट नेतात, की भविष्यामधलं आपल्या सगळ्यांचं सामाजिक नेतृत्व कसं असेल. नीट बघा, विनोबांनी लिहिलंय, त्याच्यात त्यांनी शंकराचार्यांचा दाखला दिलाय. आणि कधी कधी मला खरंच वाटतं या लोकांना कसं कळतं. शंकराचार्यांनी लिहिलंय, न नेयो न नेता, न नेयो न नेता. या पुढील समाजात कोणी नेता असणार नाही आणि कोणी अनुयायी असणार नाही. आता देवानं ठरवलंय की मी विचार पाठवेन आणि तो विचार प्रत्येक मनुष्यापर्यंत पोहोचेल. सर्व मिळून विचार करतील आणि सर्व मिळून पुढे जातील. म्हणजे आता पुढे महापुरुष होणारच नाहीत की काय. परमेश्वराच्या योजनेने महापुरुष सतत येतच राहतील, पण ते नेतृत्व करणार नाहीत, आपला विचार लादणार नाहीत. त्यांच्या मोठेपणाची खूबी ही असेल की ते सामान्य लोकांमध्ये मिसळून जातील, त्यांना आपली उंची देतील आणि त्यांचा सामान्यपणा आपल्यात सामावून घेतील. म्हणजे आता महापुरुष तर पूर्वीपेक्षाही मोठे होतील, पण त्यांची उंची त्यांना जाणवणार नाही आणि लोकांनाही जाणवणार नाही. ते महापुरुष इतके महान असतील की नेतृत्व पदाची जबाबदारी ते स्वीकारणार देखील नाहीत. हे नवयुग असं असेल की सर्वांच्या सोबत आम्ही असू आणि आमच्या सोबत सर्वजण. न नेयो न नेता. ध्रुवतारा आहे मित्र, ध्रुवतारा हा निओ कॉर्टिकल ध्रुवतारा आहे. आणि या निओ कॉर्टिकल ध्रुवताऱ्याकडे आपल्याला जर जायचं असेल तर विनोबांचा हा आग्रही आशावाद आपल्या मनात झंकारत ठेवूया, वृत्तीत उतरून घेऊया आणि वर्तनात परिवर्तित करूया. हा आशावाद त्यांना उपनिषदांनीच दिला आहे. उपनिषदामध्ये हे दोन पक्ष्यांचं चित्र आहे. एक पक्षी आहे खालच्या फांद्यांवरती. हा पक्षी ना थोडीशी गोड, थोडीशी आंबट, थोडीशी तुरट फळं खाण्यामध्ये मग्न आहे. त्याला वाटतंय की ही फळं खात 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 राहावं, हेच आपलं आयुष्य. तो जरा वरती बघतो तर त्याला दिसतो त्या झाडाच्या माथ्याशी बसलेला एक अत्यंत डौलदार आणि शांत असा पक्षी. ह्याला वाटतं तो त्याच्या जागी, मी माझ्या जागी. फळं खात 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 जाऊया, राहूया. म्हणून तो फळं खात एक वरची फांदी, एक वरची फांदी, एक वरची फांदी असं वरती जायला लागतो. वरती पाहतो, त्याला दिसतो की पुन्हा तो तसाच डौलदार, तसाच शांत, तसाच सुधीर. मग त्याला कळतं की अरे फळांचा लोभ आता सोडायला पाहिजे. किती काळ मी या छोट्या उंचीवरच्या तरतऱ्हेच्या फळांमध्ये स्वतःला गुंतून ठेवणार आहे. वरती जाऊया, वरती जाऊया. म्हणून तो जेव्हा वरती जातो त्या वरच्या पक्षाकडे पाहत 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 तेव्हा एक क्षण असा येतो जेव्हा त्या खालच्या पक्षाला कळतं की तोच वरचा पक्षी झालाय, दुसरा पक्षीच नाहीये. प्रत्येकामध्ये दडलेला आहे उन्नत भावनांचा हा राजहंस. आदिमते उन्नत हा प्रवास आपल्याला सांगतो की आपल्या सगळ्यांमध्ये आहे. उपनिषद सांगतात ठामपणे आत्मविश्वासाने की आपण सगळे हा प्रवास करू शकतो. आणि हा प्रवास जर आपण केला तर अंतिम विजय सत्याचा होईल. गमतीची गोष्ट की या उपनिषदामधल्या ह्या चर्चेनंतरच वचन येतं सत्यमेव जयते. आमच्या या अशोक स्तंभाखालची ही वाक्य उपनिषदातली आहेत. मित्रहो, परंपरा, आपण एका प्रवाहाचा भाग आहोत. आमच्या ज्या सगळ्या धुरीण लोकांनी आमची घटना, हा अशोक स्तंभ आणि त्या खालचं वाक्य तयार केलं, त्या सगळ्यांना त्या परंपरेचा आणि प्रवाहाचा
त्याचं भान, त्याची जाण त्यांना होती. आणि म्हणून हे त्या दोन पक्षांच्या गोष्टीनंतरच येतं. सत्यमेव जयते नानृतम. म्हणजे असत्याचा कधीही विजय होत नाही, सत्याचाच शेवटी विजय होतो. तर मग आता कसा दिसतोय हा ओंकार? पहिला स्वर जागृती, वैश्वानर, आपल्या भाषेत आदिम भावना. दुसरा स्वर स्वप्न, प्रगत भावना. मकार, सुषुप्ती, प्रज्ञा, उन्नत भावना. आणि बिंदू म्हणजे निओकॉर्टिकलची उच्चतम अवस्था, जिथे द्रष्टा आणि दृश्य एक होतो, अनुभव आणि अनुभवणारा एक होतो, मी विरघळतो आणि उत्कृष्टच राहतं. दॅट इज द डॉट दॅट बाइंड्स. त्या बिंदूने पूर्ण ओम जोडला जातो आणि तरीही तो बिंदू बिंदूच राहतो. म्हणजे आपण या संपूर्ण ओंकाराचा अर्थ आता भावनिक उन्नतीच्या दृष्टीने लावलेला आहे. ओंकार आपल्याला माहिती होता परंपरेतून. या जवळजवळ 10 तासाच्या तुमच्या आणि माझ्या प्रयोगातून आपण ह्या ओंकाराकडे भावनेच्या दृष्टीने पाहायला शिकतो. आणि म्हणून यापुढं जेव्हा आपण ओंकार घेऊ तेव्हा त्या ओंकाराबरोबरच आपल्याला आपल्या उन्नत, प्रगत आणि आदिमसुद्धा भावनांचं भान आणि जाण येईल. याबरोबरच आपण एक अतिशय छान शांतिमंत्र सगळे जण म्हणूया. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतंगमय. ओम शांती शांती शांती. आम्हाला असत्याकडून सत्याकडे जाऊ दे, अंधकारातून प्रकाशाकडे जाऊ दे, मृत्यूकडून अमरत्वाकडे जाऊ दे. याचा अर्थ असा आहे, संकुचितपणे जगण्यापासून आम्हाला विशालपणे जगण्याकडे जाऊ दे. माझ्यात दडलेल्या, माझ्यामध्येच दडपलेल्या मीला आम्ही करू. मीला विशाल करायचा असेल तर मीला अधिक मोठ्या ध्येयामध्ये तरी विरघळून टाकू. जे करत आहोत त्याच्या प्रवाहामध्ये तरी विरघळून टाकू. समोरच्या माणसाच्या वेदनेमध्ये तरी विरघळून टाकू. उत्कृष्टाच्या ध्यासामध्ये तरी विरघळून टाकू. हे भान आणि ही जाण भावना आपल्याला देतात. आणि भावना आपल्याला जे देतात त्यामुळेच आपल्या सगळ्यांचे विचार संपृक्त होतात. आणि मग त्यातून ज्या कृतीची निर्मिती होते ती निश्चितपणे विधायक आणि विकासाकडे नेणारी असते. या क्षणी तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं, सहवासानं मन उत्कर्षाचा हा ज्ञानयज्ञ संपन्न होत असताना माझी भावना व्यक्त करण्यासाठी ज्ञानेशांचे शब्द माझ्या समोर आहेत. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, एथ माझे जी उरले पायीकपण. असाच लोभ असू द्यावा. कृष्णार्पणमस्तु. ओम तत्सत.